नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या मोबाईलमधून डिझाईन बॅनर बनवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता। यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये फॉन्ट लागतील। पिक्सलॅबमध्ये येऊन तुम्ही आम्ही ज्या प्रकारे बॅनर एडिट केला आहे त्या प्रकारे तुम्ही तो करू शकता। नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे युनिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो। मित्रांनो, आम्ही असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो। याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल याची यामागे भावना असते। तुम्हाला सुद्धा बॅनर ग्राफिक डिझाईन हे घर बसल्या तयार करता यावे म्हणून हा डेमो व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी तयार केला आहे। याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल। याद्वारे तुम्ही बॅनर ग्राफिक डिझाईन हे कसे बनवायचे याची माहिती घेऊ शकता। यासाठी तुम्हाला मराठी फॉन्ट कन्व्हर्टर हा लागेल, तसेच पिक्सलॅब हा ॲप लागेल। याद्वारे तुम्ही तुमचे ग्राफिक तयार करू शकता। मित्रांनो, आम्ही दिलेल्या स्टेपनुसार तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता। कोणकोणते फॉन्ट वापरले आहेत, कोणकोणते शॅडो वापरले आहेत याची माहिती तुम्हाला मिळेल। या माहितीच्या आधारे तुम्ही तुमचे ग्राफिक डिझाईन तयार करू शकता। यामध्ये फॉन्ट ॲड करू शकता, विविध इफेक्ट ॲड करू शकता, तेही तुमच्या मोबाईलमध्ये। यासाठी तुम्हाला कोणत्याही व्यक्तीची गरज बसणार नाही अथवा तुम्हाला पैसे पेड करावे लागणार नाहीत। तुम्ही तुमचे स्वतःचे बॅनर स्वतः तुमच्या मोबाईलमध्ये एडिट करू शकता। यासाठी अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा व व्हिडिओमध्ये कोणकोणते इफेक्ट वापरले आहे याची माहिती घ्या। मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा व लाईक करायला अजिबात विसरू नका। तसेच ग्राफिक डिझाईनच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। धन्यवाद।